दैनिक सकाळ हे वृत्तपत्र महाराष्ट्रात सगळ्यात अधिक खपाचं आणि महाराष्ट्राचं निर्विवाद नंबर एकचं वृत्तपत्र झालं आहे. 4,18,000 लोकांची पसंती या वृत्तपत्राला मिळाली आहे. दैनिक सकाळच्या माध्यमातून नेहमीच सामाजिक उपक्रम राबवले जातात. याच पार्श्वभूमीवर विविध क्षेत्रामध्ये आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवणाऱ्या, यशाचे शिखर पार करणाऱ्या आणि सामाजिक वसा घेतलेल्या मान्यवरांच्या कार्याचा गौरव सकाळ एक्सलन्स अवॉर्डने करण्यात येणार आहे. मनमाड रस्त्यावरील हॉटेल संजोगच्या सभागृहात शनिवारी संध्याकाळी 5 वाजता हा कार्यक्रम पार पडणार आहे. प्रसिद्ध अभिनेत्री भार्गवी चिरमुले हिची या समारंभासाठी विशेष उपस्थिती असणार आहे. माजी मंत्री राम शिंदे, आदर्श गाव संकल्प आणि प्रकल्प समितीचे कार्याध्यक्ष पोपटराव पवार, राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे, सकाळ समूहाचे संपादक संचालक श्रीराम पवार आणि आमदार संग्राम जगताप यांची या कार्यक्रमाला उपस्थिती असणार आहे. यावेळी दैनिक सकाळचे बाळज मोठे पाटील यांनी जीवन न्यूजला आपली प्रतिक्रिया दिली आहे. सकाळ माध्यम समाजच्या पुढाकारानं अहमदनगर जिल्ह्यातल्या सामाजिक, शैक्षणिक, राजकीय आणि इतर क्षेत्रातले जे कर्तव्य लोक आहेत, ज्यांनी शून्यातून विश्वसत्व उभं केलं आणि त्याची चालना सगळ्या समाजासाठी दिली, अशा लोकांना हेरून त्यांना आपण सकाळ एक्सलन्स अवॉर्ड हा पुरस्कार उद्या दिनांक 11 जानेवारी रोजी दुपारी संध्याकाळी 5 वाजता नगरच्या संजोग लॉनमध्ये देत आहोत. या कार्यक्रमासाठी प्रसिद्ध अभिनेत्री भार्गवी चिरमुले, महाराष्ट्राचे राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे, माजी मंत्री राम शिंदे, आदर्शगाव सरपंच पोपटरावजी पवार, नगरचे आमदार संग्रामभाई जगताप यांच्यासह अनेक क्षेत्रज्ञ येत आहेत. हा पुरस्कार म्हणजे त्या व्यक्तींच्या कामाला दिलेली एक चालना आहे, त्याची पावती आहे आणि जेणेकरून पुरस्कार टाकून त्यांचं आणखीन समाज योगदान तसं वाढवायचं यासाठी सकाळ माध्यमासमोर नेहमी पुढाकार घेत असतो. समाजामध्ये अशी माणसं हिऱ्याची आणि त्यांना समाजासमोर प्रेझेंट करायचं हे काम गेली कित्येक वर्ष नानासाहेब प्रयोगांचा वारसा घेऊन आम्ही करत आहोत. त्याचाच एक भाग म्हणून हा उद्याचा कार्यक्रम होत आहे. मला असं वाटतं की नगर जिल्ह्यातल्या 50 वेगवेगळ्या आपण समाजासमोर प्रेझेंट करणार आहोत. त्याचा फायदा किंवा त्याची प्रेरणा इतर तरुणांनी, इतर क्षेत्र मंडळींनी घ्यावी आणि ती घेऊन नवीन काहीतरी वेगळी मंडळी तयार होतील अशी मला खात्री आहे.